नमस्कार, मी मंजुषा. मंजुषाच किचनमध्ये आपले परत एकदा स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिरची लिंबू लोणचे. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे 8-10 मिरच्यांचे तुकडे, 4 लिंबांचा रस, अर्धी वाटी मीठ, 1 चमचाभर मोहरीची पूड, अर्धा चमचा मेथीची पूड, थोडीशी हळद आणि चिमूटभर हिंग. हे आपण मीठ बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर मोहरीची पूड, त्याच्यानंतर मेथीची पूड, त्याच्यानंतर हळद आणि हा हिंग. आणि याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार आहोत, मिरच्यांचे तुकडे. हे लोणचं खूप रुचकर लागतं, वर्षभर टिकतं आणि तुम्ही पोहे, उपमा, सांजा कशासोबतही हे लोणचं खाऊ शकता. आता हा लिंबांचा रस आपण याच्यामध्ये ओतू आणि हा रस आपला मिरचीच्या वर यायला पाहिजे. 15 दिवसांनी ही मिरची रापल्यानंतर अशी होते. जर माझी ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीजबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि त्याची उत्तरं द्यायला सुद्धा मला नक्कीच आवडेल. आपण लवकरच भेटू माझ्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.